नमस्कार, मी सुजाताच किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे। आज मी तुमच्यासाठी कोणतीही रेसिपी नाही तर आयुर्वेदिक असा सर्दी, खोकला आणि कफ याच्यासाठी 100% गॅरंटेड असा आयुर्वेदिक काढा घेऊन आलेले आहे। चला तर मग आपण हा काढा कसा तयार करायचा ते पाहूया। सर्दी खोकल्याची समस्या तर आपल्या सर्वांच्या घरी नेहमी जाणवते। त्यासाठी घरगुती परंतु अत्यंत उपयोगी असा काढा तयार करण्यासाठी मी या ठिकाणी ही लवंग घेतलेली आहे। लवंग ही घशासाठी अत्यंत औषधी असते। काळी मिरी आणि ही दालचिनी आहे। हे तर दोन्ही मसाल्याचे पदार्थ आपल्या घरामध्ये नेहमी अवेलेबल असतात। ही हळदीमध्ये अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टी असते, त्यामुळे घशामध्ये काही बॅक्टेरियल इन्फेक्शन असेल तर ते त्यासाठी काम करते। हे लिंबामध्ये सायट्रिक ॲसिड असते, त्यामुळे आपली इम्युनिटी पॉवर चांगली वाढते। आणि हा मध हा खोकल्यासाठी रामबाण उपाय आहे। आता हे आले आणि हा गवती चहा हे तर आपण चहामध्ये चहा तयार करताना वापरतो। या दोन्हीचा आपल्याला चांगला उपयोग होतो। आणि या ठिकाणी मी ही 8 ते 10 तुळशीची पाने घेतलेली आहेत। तुळशीची पाने ही आपली ऑक्सिजन लेवल वाढवण्यास मदत करतात। चला तर मग आपण पुढची प्रोसिजर काढा तयार करण्याची पाहूया। ठिकाणी मी हा पॅन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये मी हे काळी मिरी, लवंग आणि दालचिनी हे मी प्रथम गरम करून घेते। लवंग ही आपल्यासाठी अत्यंत घशासाठी उपयोगी आहे, तर आपण हे गरम करून घेऊ आणि बारीक चांगलं कुटून घेऊ। 2 मिनिट गरम करून झालेला आहे। ह्याचा कलरही चांगला चेंज झालेला आहे, तुम्ही पाहू शकता। आता मी हे काढून घेते आणि आपण हे ह्याच्यामध्ये असं चांगलं कुटून घेऊ। तुम्ही मिक्सरमधूनही काढू शकता। अशा प्रकारे हे चांगलं बारीक कुटून घ्यावं। आपले हे मसाले सर्व चांगले बारीक कुटून झालेले आहेत। आता मी हे काढून घेते। या ठिकाणी हे 1 ग्लास भरून पाणी घेते। तुम्ही तुम्हाला जेवढ्या प्रमाणात करायचं आहे तेवढ्या प्रमाणात तुम्ही करू शकता आणि त्याप्रमाणे तुम्ही हे सर्व मसाले जे आहेत त्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता। आता मी गॅस ऑन करून घेते आणि हे पाणी चांगलं गरम होऊ द्यायचं। पाणी चांगलं उकळायला सुरुवात झालेली आहे। आता मी ह्याच्यामध्ये प्रथम हा गरम मसाला मी चांगला मिक्स करून घेते। हे सर्व मसाले कुटलेले आहेत ते ह्याच्यामध्ये मी टाकलेले आहेत। आता आपण ह्याच्यामध्ये आलं मी खिसून घेते। तुमच्याकडे जर सुंठ पावडर असेल ती टाकली तरी चालेल। आलं हे सर्दी आणि खोकल्यासाठी अत्यंत गुणकारी आहे। अशा प्रकारे मी आलं चांगलं हे खिसून घेतलेलं आहे। आता ह्याच्यामध्ये मी ही तुळशीची पाने स्वच्छ धुवून घेतलेली आहेत, ती मी ह्याच्यामध्ये टाकून घेते। तुळशीची पाने पण आपल्या सर्दी, कफ ह्याच्यासाठी अत्यंत आपल्याला उपयोगी असतात। आता मी हा गवती चहा ह्याच्यामध्ये टाकते आणि हळद। तर मी ह्याच्यामध्ये हळद मिक्स करून घेते। हळद ही शक्यतो घरी तयार केलेली असली तर चांगलीच गोष्ट आहे, कारण बाहेरची जी हळद असते आपण विकत घेतो त्याच्यामध्ये केमिकल्स असतात। त्याच्यामध्ये शक्यतो जर घरगुती हळद असेल तर ते चांगलंच। तर मी घरी तयार केलेली हळद आहे, मी हे 1 ते 1.5 चमचा मी ह्याच्यामध्ये टाकून घेते। हळद ही पण आपल्या सर्दीसाठी खूप उपयोगी पडते। सर्व मिश्रण चांगलं 5 मिनिट उकळून द्यावं। तर आपली ही 5 मिनिटं हे चांगलं उकळून झालेलं आहे। आता मी हे गाळून घेते। हा घरगुती काढा अत्यंत उपयोगी आहे।
मी कधीही घरी सर्दी वगैरे झाली तरी मी हाच काढा यूज करते आणि कोणी नातेवाईक असले तरी त्यांना पण हाच काढा यूज करण्यासाठी मी सल्ला देते. ह्याच्यामध्ये मी हा लिंबाचा रस घेतलेला आहे 1 चमचा, तो मी ह्याच्यामध्ये मिक्स करून घेते. तर ह्याच्यामध्ये मी हे 2 चमचे मध आहे. मध हा कफसाठी खोकल्यासाठी अत्यंत उपयोगी असतो, म्हणून मी हा 2 चमचे मध घेतलेला आहे. सर्दी खोकल्यासाठी हा काढा याची मी 100% गॅरंटी देते. आणि हा काढा शक्यतो संध्याकाळी झोपताना घ्यायचा आणि याच्यावरून नंतर पाणी वगैरे काहीच घ्यायचं नाही, किंवा सकाळी अनुशापोटी घेतला तरी चालेल. सकाळ संध्याकाळ हा काढा घ्यायचा आणि हलवून. आणि हा काढा शक्यतो गरम, आपण चहा पितो तसाच हा गरम गरम काढा घ्यायचा, थंड झाल्यानंतर नाही. तर सर्दी खोकला आणि कफ याच्यासाठी हा आयुर्वेदिक काढा आपला तयार झालेला आहे. हा गरम आहे तोपर्यंतच तुम्ही सर्व करावा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.